नमस्ते. मी झटपट कैरीचं लोणचं बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. ही कैरी आहे, एक कैरी आहे म्हणजे पाव किलो कैरी आहे, 10 रुपयाची. त्याच्यासाठी आहे ना, हिंग घ्यायचा आहे 1 चमचा. हे मिरची मसाला घेतला आहे, मिरची पावडर आहे 1.5 चमचे आहे. हे मोहरी घेतली आहे अर्धा चमचा. हे तेल आहे, हे मीठ आहे. हे तेल आपण जे वापरतो ना जेवणासाठी, ते पण घेतलं तरी चालेल. राईचं तेल असलं ते घेतलं तरी पण चालेल. हे 50 ग्राम आहे. आणि त्याच्यासाठी आहे ना, त्यासाठी हळद घेणार आहे अर्धा चमचा. आणि हे थोडंसं आहे ना, अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि 1 चमचा आहे ना मेथी आहे. हे मेथीचे दाणे आहे. आता मी पहिलं काय करणार आहे, हे मेथीचे दाणे, हे बडीशेप आणि जिरं हे थोडं थोडं आहे ना हलकं भाजून घेणार आहे आणि हे मिक्सरला लावायचं आहे. आता मी कैरी कापून घेते. कैरीची आहे ना बारकी बारकी फोडी करायची, एकदम छोटे फोडी करायचे. बाटा उरतो ना त्याचं पण, हे बाट्याचं सगळं आहे ना पीस काढून घ्यायचा. असं बाट्याचं आहे ना पूर्ण पीस असं काढून घ्यायचं, टाकायचं नाही. आता बाटा काढून झाला आहे आणि हे फोडं आहेत ना, हे आता आपल्याला असे बारीक बारीक करायचे. ही कैरी अशी कापून घेतली आहे, अशी छान बारकी बारकी पोळं करायची. आता मी एक मेथी वगैरे घेतली ना, ती आता थोडी मी भाजून घेते. पहिले मेथीचे दाणे भाजून घ्यायचे, कारण ते जाड असतात ना, त्या भाजायला जरा टाईम लागतो. असे मेथीचे दाणे भाजून झाले ना थोडे, मग त्याच्यामध्ये हे जिरं आणि बडीशेप टाकायची. म्हणजे आपल्याला कसं किती पण झटपट लोणचा करायचा असला ना, तरी पण त्याच्यामध्ये साहित्य असलं ना थोडं थोडं की ते चांगलं लागतो. मस्त भाजलंय, भाजून घेतलंय. आता ते थंड व्हायला देते आणि मिक्सरला लावून घेते पटकन. मेथी बडीशेप जिरं हे सगळं असं वाटून घेतलंय. हे बघा, छान पावडर बनवून अशी घ्यायची मस्त. हे भाजून घ्यायची कशासाठी, म्हणजे वाटतात चांगली. भाजून नाही घेतली ना मेथी वगैरे तर ती वाटत नाही, म्हणून थोडी भाजून घ्यायची. आता मी फोडं आहे ना ही वाटग्यात घेते काढून. आता आपल्याला या फोडामध्ये आहे ना सगळं मिश्रण टाकायचं आहे. हे हिंग आहे, अर्धा चमचा हिंग घेतला आहे. त्याच्यामध्ये आहे ना मीठ आपल्याला लागेल तेवढं चवीपुरतं घ्यायचं आहे, तर लोणच्यामध्ये आहे ना मीठ जास्त लागतो. 1-1.5 चमचा टाकायचा पाव किलो कैरीमध्ये. आता त्याच्यामध्ये आहे ना आणि पावडर वाटली आहे ना ती अशी सर्व टाकायची. त्याच्यामध्ये ही मिरची पावडर टाकायची, म्हणजे मिरची मसाला आहे. 1.5 चमचा मिरची मसाला घेतला आहे. आता ते चांगलं हलवून घ्यायचं आणि आपल्याला आता फोडणी तयार करायची आहे तेल आणि मोहरीची. हे आपलं झालं रेडी झटपट लोणचं. एक कैरी होती म्हणजे ती पाव किलो होती, त्याच्यामध्ये मी 50 ग्राम तेल टाकलं आहे, म्हणजे टाकणार आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना तेल गरम करायला ठेवलं आहे आणि मोहरी टाकते त्याच्यामध्ये. आता ही आपल्याला आहे ना फोडणी करून त्या फोडीमध्ये टाकायचे. मसाला एकदम मस्त छान दिसतो आहे, छान लागला आहे. आपण कसं झटपट लोणचं म्हटलं ना की त्याच्यामध्ये मीठ आणि मसालाच टाकायचं नाही आणि मोहरीची फोडणी नाही द्यायची. असं सगळं थोडं साहित्य घेतलं ना, थोडी मेहनत केली ना की असं चांगलं पण होतं आणि खायला पण वस्तू कशी स्वादिष्ट लागते. तेलामध्ये मोहरी आहे ना चांगली तडतडायला द्यायची. ती कशी काली असते सफेद होते बघा, मस्त सुगंध येतो त्याचा आणि छान पण वाटतं. अशी मोहरी जरा करपली ना की ती चांगली लागते. आता तेलाची फोडणी केली आहे, ते आता याच्यामध्ये ओतते आणि मिक्स करते, म्हणजे आपलं झटपट लोणचं एकदम मस्त तयार. आपण छोटी बरणी असेल ना तर छोट्या बरणीमध्ये पण भरून ठेवू शकता तुम्ही.
आपलं मस्त लोणचं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला काढून दाखवते. आपल्याला लोणच्याची फोडं आहेत ना आंब्याची नरम व्हायला पाहिजे असेल ना तर काय करायचं, फोडं कापायची आणि 2-3 तास आहे ना त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवायचा. म्हणजे मिठाच्या पाण्याने ना त्याला पाणी सुटतं. खाली मीठ टाकून ठेवायचं फोडांमध्ये आणि ढवळून चांगली आहे ना झाकून ठेवायची. मग त्यांना मिठाला पाणी सुटतो आणि कैरीची फोडं कशी त्याचा आंबटपणा पण बाहेर येतो. पण ते पाणी आहे ना टाकायचं नाही, ते लोणच्यामध्येच कालवून टाकायचं. आता आपण ते पाणी टाकलं ना तर लोणच्यामध्ये चव नाही राहणार, आंबटपणा नाही येणार. मस्तपैकी आपला झटपट कैरीचा लोणचा तयार झालेला आहे. असा तुम्ही पण बनवा म्हणजे थोड्या दिवसासाठी. आणि जसे मी लोणचं भरून दाखवलं आहे ना रेसिपीमध्ये, तसं तुम्ही लोणचं भरून वर्षभर टिकायचं लोणचं भरू शकता. कारण त्याच्यामध्ये तेल पाणी जास्त असतो म्हणून ते वर्षभर टिकतो. आणि हे लोणचं आहे ना आपलं, हे कसं 2-3 दिवसामध्ये खाऊन टाकायचं.